आजची आपली रेसिपी आहे गाजर हलवा। कमी वेळेमध्ये गाजर हलवा कसा बनवायचा ते आज पाहणार आहोत। काय होतं, गाजर किसा, मग ते शिजवत बसा, त्यासाठी भरपूर वेळ लागतो आणि मग करायला कंटाळा येत असेल तर झटपट ही रेसिपी बघा। फक्त 10 ते 15 मिनिटांमध्ये गाजर हलवा तयार होतो आणि चवीला एकदम अप्रतिम लागतो। खरंच खूपच चविष्ट हा गाजर हलवा लागतो। बाकी इतर सर्व पद्धती तुम्ही विसरून जाल, एवढा हा चवीला लागणारा गाजर हलवा कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत। तर गाजर हलवा बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहेत अर्धा किलो गाजर। तसं असे लाल लाल कलरचे गाजर घ्यायचे। आता हे स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर हे वरचं जे साल आहे आपल्याला काढून टाकायचं। पिलरच्या साहाय्याने वगैरे गाजरवरचं पूर्ण साल काढून घ्यायचं आहे, कारण यावरती बघा थोडे थोडे धागे वगैरे असतात, रेषेस असतात, त्यामुळे आपण जेव्हा गाजर हलवा खाऊ तेव्हा ते कचकच लागू शकतं। त्यामुळे साल वरचं काढून घेणं खूप गरजेचं आहे। ते 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि वरचं साल काढून टाकायचं आहे आपल्याला। अगदी सहज पिलरने वगैरे सहज निघून येतं साल, हलकं पातळ साल काढून घ्यायचं आहे आपल्याला। तर या पद्धतीने ना मी सर्व गाजरची सालं काढून घेते, म्हणजे आपल्याला हलवा बनवायला सोपं पडेल। आता गाजरांवरची सालं काढून झालेली आहेत। आपल्याला हे गाजर आता किसायचे नाही आहेत, याचा वरचा जो देठाकडचा भाग आहे तो काढून टाकायचा आणि याचे पातळ असे स्लायसेस करून घ्यायचं, म्हणजे किसण्यामध्ये खूप टाईम जातो, त्यामुळे गाजर हलवा करायलाही खूप कंटाळा येतो। आता इथे पटापट असे आपण ना पातळ पातळ स्लायसेस कट करून घेऊ। तुम्ही मोठे स्लायसेस ठेवले तरी चालेल, पण पातळ ठेवल्यामुळे काय होतं, आपल्याला स्मॅश करायला इझी होतं। या इतपत पातळ साईजची मी स्लाइस करून घेते। तर बघा किती झटपट होणार आहे काम, अगदी तासाचं काम तुम्ही फक्त 10 मिनिटांमध्ये करू शकता। घरी पाहुणे वगैरे येणार असेल तर त्यावेळेस हा गाजर हलवा बनवायला सोपा पडेल। तर हे गाजर मी सर्व कापून घेतलेले आहेत बघा, एवढ्या स्लाइसचे आपण कापून घेतलेले आहेत। आता काय करायचं, आपल्याला वळायचं आहे गॅसकडे। हे पीसेस आपण साईडला ठेवून आपण गॅसवरती एक कुकर ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 2 चमचे तेल, तुपामुळे आपल्या गाजर हलव्याला छान टेस्ट येते। तर तूप थोडं वितळलं का आपण जे गाजराचे स्लायसेस करून घेतले होते ते घालून घ्यायचे, सर्व स्लाइस घालून घ्यायचे कुकरमध्ये। आता इथे जर तुम्ही जास्त प्रमाणात गाजर घेतलं, म्हणजे 1 किलो प्रमाणात घेत असाल तर मग थोडंसं गाजर तुपाचं प्रमाण तुम्हाला थोडं वाढवावं लागेल। आणि गाजर आपण तुपामध्ये व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचे, छान असे परतून घ्यायचेत आपल्याला, म्हणजे जो घीचा फ्लेवर आहे तो गाजरमध्ये उतरेल। तर जास्त नाही, 1-2 मिनटं आपण व्यवस्थित असं मिक्स करून आपण हे गाजर परतून घेतलेले आहे तुपामध्ये। तर गाजराचा बघा हलका कलर चेंज झालेला आहे। अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे, तर नक्की बनवा। आता गाजर आपले व्यवस्थित घीमध्ये परतून झाल्यानंतर आपण यामध्ये दूध ॲड करायचं आहे। तर दूधही आपण जास्त नाही, फक्त 1 कप ॲड करणार आहोत। जर जास्त दूध घातलात तर मग काय होईल, ते आटवण्यासाठी भरपूर वेळ लागेल, म्हणून फक्त अर्धा किलोसाठी मी पाव लिटर एवढं दूध घेतलेलं आहे। 1 कप भरून दूध आहे हे दूध तुम्ही कुठलंही गरम किंवा थंड घेतला तरी चालेल आणि लगेचच आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे, कारण गाजरालाही स्वतःचं असं पाणी सुटतं। त्यामुळे मग जास्त दूध घातलं तर तुम्हाला जास्त वेळ लागणार आहे आटवण्यासाठी। तर झटपट होण्यासाठी फक्त दुधाचा कमी वापर करायचा आहे आणि आपण कुकरला झाकण लावून कमीत कमी 5 शिट्या करून घ्यायच्या, 4 ते 5 शिट्या करून घ्यायच्या आहेत। तर कुकर आपला थंड झालेला आहे बघा, 5 शिट्या मी करून घेतलेल्या आहेत। ओपन करून बघूया, बघा मस्त असे गाजर आपले शिजले गेलेले आहेत आणि बाजूला अशी दुधाची मलाई वगैरे लागली ना, ती पण आपल्याला यामध्ये मिक्स करत घ्यायची आहे, म्हणजे छान टेस्ट येणार आहे, आपल्या गाजराला माव्यासारखं टेस्ट येणार आहे। तर बघा व्यवस्थित गाजर आपले शिजले गेले आहेत, 5 शिट्ट्यामध्ये एकदम सॉफ्ट झालेले आहेत। असेच गाजर आपल्याला शिजून घ्यायचे आहेत। आता काय करायचं, आपल्याला पावभाजी स्मॅशरने पूर्ण हे गाजर जे आहे स्मॅश करून घ्यायचे आहेत, म्हणजे असं दाणेदार असा फ्लेवर, लग्नामध्ये वगैरे जसं गाजर हलवा असतो ना तसंच आपण इथे बनवला आहे। एकदम दाणेदार असा गाजर हलवा तयार होणार आहे, कारण त्याकडून आपण किसत बसायला वगैरे टाईम नसतो। अशाच पोळ्या करून ते झटपट गाजर हलवा बनवतात, पण चवीला एकदम अप्रतिम लागतो। तसंच आपण गाजर हलवा इथे बनवणार आहोत। आता मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल। आता गाजर आपले मस्त स्मॅश करून झालेले आहेत बघा, एकदम मस्त असं दाणेदार असं लूक आलेला आहे।
टेक्स्चर बघा किती छान आलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याला ट्रान्सफर करायचं आहे दुसऱ्या पॅनमध्ये किंवा कढईमध्ये तुम्ही ट्रान्सफर करा, म्हणजे आपल्याला याला आटवण्यासाठी इझी होईल. जेवढं पसरट भांडं असेल तेवढं लवकर गाजर हलवा आटतो. तर ह्या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या फॉलो करून तुम्ही गाजर हलवा बनवला तर तुमचाही गाजर हलवा झटपट होणार आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसंच दूध आपण घातल्यामुळे आटवण्यासाठी जास्त वेळ लागणार नाही. 2-3 मिनटामध्ये हे दूध पटकन आटलं जाईल. तर आता यामध्ये घालूया साखर, म्हणजे दोन्ही. इथे मी अर्धा किलो गाजरसाठी पाऊण कप साखर घेतलेली आहे. आता गोड तुम्हाला किती हवं आहे त्यानुसार तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. जशी जशी साखर घट्ट होत जाईल ना तसं गाजर हलव्याचा कलर पण आहे ना मस्त असं ओरिजिनल लाल ऑरेंज कलर येणार आहे. तर फक्त मिक्स करत राहायचं आहे. आता साखर घातल्यामुळे मिश्रण थोडं पातळ झालेलं आहे. फक्त मीडियम फ्लेमवरती आपण याला थोडं आटवलं ना की फक्त घट्टसर होत जाईल आणि झटपट असा आपला हा गाजर हलवा तयार होईल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि रेसिपी आवडत असेल तर तुमच्या फ्रेंड सर्कलमध्येही शेअर करा, म्हणजे त्यांनाही त्या रेसिपीचा आनंद घेता येईल. तर बघा किती झटपट असा हा आपला गाजर हलवा आटत चाललेला आहे. मस्त अजून थोडासा आपण थोडा आटवायचा आहे. असं मस्त दाणेदार टेक्स्चर आलेलं आहे त्याला. आता यामध्ये आपण घालूया मावा. तर इथे मी 100 ग्रॅम मावा घेतलेला आहे, जास्त नाही घातला आहे, कारण आपण दूधही घातलेलं आहे. त्यामुळे थोडासा मावा आणि थोडेसे ड्रायफ्रूट्स इथे घालते. तुम्हाला जे आवडतात ते ड्रायफ्रूट्स तुम्ही घालू शकता. ड्रायफ्रूट्समुळे ना छान टेस्ट येते गाजर हलव्याला. सोबतच फ्लेवरसाठी आपण इथे वेलची पावडर घातलेली आहे. वेलची पावडर नाही घातलं तरी चालेल, पण वेलची पावडरमुळे गाजर हलव्याला छान स्मेल येतो, छान टेस्ट येते, म्हणून मी इथे वेलची पावडर घातलेली आहे. तर वेलची पावडर वगैरे घालून व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आणि बस थोडासा अजून आपल्याला आटवण्याची गरज आहे. थोडंसं घट्टसर झाला का आपला हा असा मस्त गरमागरम असा गाजर हलवा तयार आहे. याला तुम्ही फ्रीजमध्ये ठेवून आठवडाभर 2 आठवड्याभरही खाऊ शकता. मस्त टिकतो आणि झटपट तयार होतो हा गाजर हलवा. तर रेसिपी कशी वाटली मला कमेंट्समध्ये ज़रूर सांगा. आणि तुम्हाला कुठली रेसिपी पाहायला आवडेल तेही मला सांगा, मी तेही बनवून दाखवेन. मस्त मस्त माझ्या चॅनलवरती रेसिपी आहे त्याही तुम्ही पाहू शकता. झटपट होणाऱ्या अशा भरपूर साऱ्या रेसिपी आहेत. चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पटकन त्याची नोटिफिकेशन येईल, तुम्ही पाहू शकता. तर बघा कलर आता किती छान असा आपला ऑरेंज कलर आलेला आहे गाजर हलव्याला. अजून थोडंसं आपल्याला थोडंसं घट्टसर करून घ्यायचं आहे, कारण मग जसा हलवा थंड होत जाईल तसं थोडंसं मग त्याला नाहीतर पाणी सुटेल ते दूध, म्हणून थोडा घट्टसर करून घ्यायचा, म्हणजे परफेक्ट असा आपला गाजर हलवा तयार होतो. तर बघा बाजूचं सर्व पाणी आटलं आहे आणि मस्त असा ऑरेंज कलरचा हिरवा मस्त असा थंडगार असा आपला गाजर हलवा तयार आहे. तुम्हाला कसा गरम किंवा थंड खाण्यासाठी आवडतं त्याप्रमाणे तुम्ही, जर थंड खायचं असेल तर फ्रीजमध्ये ठेवू शकता. नॉर्मल रूम टेम्परेचरवरचं खायचं असेल तर बाहेरही हा गाजर हलवा मस्तपैकी राहू शकतो, टिकू शकतो, कारण यामध्ये आपण व्यवस्थित शिजवलेला आहे आणि दुधाचाही वापर कमी केलेला आहे. त्यामुळे हा गाजर हलवा खूप जास्त दिवस टिकतो. तर झटपट बनवा आणि फॅमिलीसोबत एन्जॉय करा मस्त असा रसरशीत गोड गोड गाजर हलवा.